8:45 केलं होतं का? मी सुरू केलंय. गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू. इथे मेसेजेस येत नाहीत बरं का, तुला मग दिसतील का आज? तू टाकलाय तो आलाय आता. ठीक आहे, आज प्रॉब्लेम नाही, येतील सगळेजण आलं की. तूच आहेस का? 1 व्ह्युअर इन वेटिंग, ते कंकरंट व्ह्युअर दिसते ते. मग कोण आहे? गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू. AR म्हणजे कोण आहे? चला, आज आपल्याला मेसेजेस पण दिसत आहेत. सो लेट्स स्टार्ट. अजूनपर्यंत मला असं वाटतं सगळेजण जॉईन झालेले नाही आहेत. आय थिंक 8:45 टाईम टाकल्यामुळे सगळेजण आलेले नाही आहेत, तर सगळेजण यायची थोडीशी वाट बघू आणि आजचं सुरू करून देऊ लेक्चर. लाईट गेली काय? डेटा नाही म्हणाले. नो डेटा. चालू आहे स्ट्रीमिंग. नो डेटा. सगळ्यांना माझा आवाज ऐकू येतोय का व्यवस्थित? आवाज ऐकू येत असेल तर आणि व्हिडिओ व्यवस्थित दिसत असेल तर हाय करा. ओके, सो गुड मॉर्निंग वन्स अगेन. विल वेट फॉर ऑल टू जॉईन. एक 3-4 जण जे काही आहेत ते जॉईन करतील, मग आपण सुरू करूया आजचं लेक्चर. हे बघा, आपल्या UPSCच्या बॅचमध्ये हार्डली तुम्ही 5 ते 6 जण आहात. मला लेक्चरला सगळेजण पाहिजे तरच मी ऑनलाईन लेक्चर घेणार आहे. मी आत्ता सांगतो, ऑनलाईन लेक्चर जर घ्यायचं असेल तर मला सगळेजण ऑनलाईन लेक्चरवर पाहिजेत. सो जे काही 4-5 जण तुम्ही आहात ते सगळेजण जर लेक्चरला असतील तरच मी लेक्चर घेईल. त्याच्यामुळं सगळेजण व्यवस्थित प्रेझेंट राहा. 8:30 to 8:45च्या आसपास आपण डेली बेसिसवर लेक्चर स्टार्ट करणार आहोत आणि साधारणपणे 1.5 ते 1.25 तास आपण लेक्चर कंडक्ट करणार आहोत डेली बेसिसवर. आत्ता सध्या आपला जॉग्रफीचा जो पार्ट चालू आहे त्याचं एक 10 मिनिटामध्ये रिव्हिजन काल मी घेतलं होतं आणि मेसेजेस डिस्प्ले होत नव्हते म्हणून ॲक्च्युली मी थांबवलं होतं लेक्चर. बट आता आज मला असं दिसतंय की मेसेजेस येत आहेत. सो सगळ्यांनी एकदा जॉईन केल्यानंतर बघायचं आहे काय चालू आहे काय नाही ते. मी 8:45 पर्यंत वाट बघतोय जेणेकरून सगळेजण जॉईन करतील आणि मग आपण आपल्या आजच्या लेक्चरला स्टार्ट करूया. सो चला, 8:45 झालेलं आहे आणि आजचं आपलं लेक्चर स्टार्ट करू जे भूगोलाच्या संदर्भामध्ये. इट इज अबाउट जॉग्रफी. इन द लास्ट लेक्चर आय रिवाइज्ड व्हॉट ऑल थिंग्स वी हॅव डन आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला ॲटमॉस्फिअरचा जो सेक्शन आहे तो ॲटमॉस्फिअरचा सेक्शनमध्ये आपण काय डील केलं आहे हे काल बोललो होतो आपण. ॲटमॉस्फिअरमध्ये आपण काय काय बघितलं आत्तापर्यंत, बरोबर आहे? ॲटमॉस्फिअरमध्ये आत्तापर्यंत आपण काय काय बघितलं आहे याचा एक क्विक आढावा आपण काल बघितला होता. yesterday we discussed various concepts like we have discussed the structure of atmosphere. स्ट्रक्चर ऑफ ॲटमॉस्फिअर आपलं डिस्कस करून झालेलं आहे. त्यानंतर काल मी तुम्हाला सांगितलं की आपण ऑलरेडी एक महत्त्वाची गोष्ट डिस्कस केली आहे ती म्हणजे कंपोजिशन ऑफ ॲटमॉस्फिअर. कंपोजिशन ऑफ ॲटमॉस्फिअर ही गोष्ट आपण डिस्कस केलेली आहे. आणि तिसरी जी गोष्ट आपण ऑलरेडी डिस्कस करून झालेली आहे तिचं नाव आहे कंपोजिशन ऑफ ॲटमॉस्फिअर. नंतर आपण कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ॲटमॉस्फिअर, ओके, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ॲटमॉस्फिअर डिस्कस केलेले आहेत. याच्यामध्ये आपण
टेम्परेचर आणि ॲटमॉस्फिअरिक प्रेशर या दोन गोष्टी डिटेलमध्ये बघितल्यात. टेम्परेचर आणि ॲटमॉस्फिअरिक प्रेशर दोन गोष्टी डिटेलमध्ये बघितल्यात. जी तिसरी गोष्ट आपली शिकवायची बाकी आहे तिचं नाव आहे ह्युमिडिटी. ह्युमिडिटी आपली शिकवायची बाकी आहे. आणि आता आपल्याला पुढे जाऊन बाकीच्याही काही संकल्पना बघायच्या आहेत. आणि लास्ट लेक्चरमध्ये ऑलरेडी आपल्या एका ऑफलाईन लेक्चरमध्ये मी लॅटिट्यूड्स अँड लॉन्जिट्यूड्स या कन्सेप्ट देखील तुम्हाला समजावून सांगितलेल्या आहेत. सो मला असं वाटतंय की आता आपल्याला आपण ज्या गोष्टी ऑलरेडी स्टडी केलेल्या आहेत त्या सगळ्या आपल्याला पुढे जाऊन बघता येतील आणि कसं काय काय नाही त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करता येईल. सगळ्यांना एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे ती म्हणजे ॲटमॉस्फिअर हा जो सेक्शन आहे, मी ऑलरेडी हा क्लासमध्ये गोष्ट सांगितलेली आहे की ॲटमॉस्फिअर हा सेक्शन आपल्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचा असणार आहे. ॲटमॉस्फिअर वर अनेक प्रश्न UPSCच्या पूर्व परीक्षेमध्ये आणि मुख्य परीक्षेमध्ये विचारले जातात आणि त्यामुळे मला असं वाटतंय की याच्याकडे तुम्ही स्पेशल लक्ष देणं गरजेचं आहे. वी हॅव ऑलरेडी डिस्कस दी ट्रायसेल्युलर ॲटमॉस्फेरिक सर्क्युलेशन. आणि जर सगळ्यांना आठवत असेल तर आपण ट्रायसेल्युलर ॲटमॉस्फेरिक सर्क्युलेशनमध्ये काही प्रॉपर सर्क्युलेशन स्टडी केली होती, ज्याच्यामध्ये आपण प्रायमरी सर्क्युलेशन, सेकंडरी सर्क्युलेशन, टर्शरी सर्क्युलेशन या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला होता. आता मी थोडंसं क्विक रिव्हिजन देणार आहे. त्याच्यामध्ये आपण प्रायमरी सर्क्युलेशनमध्ये काय बघितलं होतं बघा. प्रायमरी सर्क्युलेशनमध्ये when we discussed primary circulation आपण त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा स्टडी केली होती कन्सेप्ट ती म्हणजे प्लॅनेटरी विंड्स. ओके, प्लॅनेटरी विंड्स. कुणी मला सांगू शकेल का की प्लॅनेटरी विंड्सच्या कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत ते? व्हॉट आर व्हेरियस कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ प्लॅनेटरी विंड्स? हाऊ यू डिफाइन व्हॉट यू मीन बाय प्लॅनेटरी विंड्स? समजा आपण म्हटलं किंवा प्लॅनेटरी विंड्स, तर प्लॅनेटरी विंड्स म्हणजे एक्झॅक्टली काय? कुणी सांगू शकेल प्लॅनेटरी विंड्स? ओके, ठीक आहे. चला, प्लॅनेटरी विंड्स म्हणजे एक्झॅक्टली काय ते आपण बघूया. आणि ब्रीफली मी तुम्हाला सांगतो एक प्लॅनेटरी विंड्सची डेफिनेशन काय. प्लॅनेटरी विंडच्या 3 कॅरेक्टरिस्टिक्स मी तुम्हाला सांगितल्या होत्या. फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक, देअर डायरेक्शन इज फिक्स्ड. पहिला पॉईंट जो आहे तो कशाबद्दलचा आहे? डायरेक्शन बद्दलचा आहे. त्यानंतर दुसरा जो पॉईंट आहे बघा प्लॅनेटरी विंड्सचा, तो कशाबद्दल आहे? प्लॅनेटरी विंड्सची डायरेक्शन फिक्स असते. त्या 365 डेज फ्लो करतात आणि त्यांचा जो प्रेझेन्स आहे तो सर्कम ग्लोब असणार आहे. सो द विंड्स विच हुज डायरेक्शन इज फिक्स्ड, विच ब्लो थ्रू आउट इयर अँड विच एक्सपान्शन इज सर्कम ग्लोब, या विंड्सना आपण जनरली प्लॅनेटरी विंड्स असं नाव देतो. प्लॅनेटरी विंड्स मध्ये आपण 4 एक्झाम्पल मी तुम्हाला लिहून दिलेत ऑलरेडी. पहिलं एक्झाम्पल जे आपण स्टडी केलं होतं ते आहे ट्रेड विंड्स. पहिलं एक्झाम्पल जे बघितलं होतं ते काय बघितलं होतं? ट्रेड विंड्स बघितलं होतं. दुसरं जे एक्झाम्पल आपण बघितलं होतं ते होतं वेस्टर्लीज. तिसरं जे एक्झाम्पल आपण स्टडी केलं होतं ते होतं पोलर ईस्टर्लीज. आणि चौथं जे एक्झाम्पल होतं ते होतं इक्वेटोरियल वेस्टर्लीज. इक्वेटोरियल वेस्टर्लीज. सो वी हॅव डिस्कस्ड फर्स्ट 3 कॉन्सेप्ट्स इन डिटेल. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्यावेळेस मी इंडियन मॉन्सून शिकवणार आहे त्यावेळेस मी तुम्हाला इक्वेटोरियल वेस्टर्लीज ही संकल्पना सांगेल. त्यानंतर आपण दुसरा जो कन्सेप्ट आपण स्टडी केलेली आहे तिचं नाव आहे सेकंडरी सर्क्युलेशन. ही पण आपण क्लासमध्ये डिस्कस केली आहे. सेकंडरी सर्क्युलेशनची डेफिनेशन मी तुम्हाला ऑलरेडी दिलेली आहे, तरी एकदा ही परत रिवाइज करतो. सेकंडरी सर्क्युलेशन कशाला म्हणायचं? ड्यू टू थर्मोडायनामिक चेंजेस. बघा डेफिनेशन काय आहे? ड्यू टू थर्मोडायनामिक चेंजेस there are certain regional changes or localized changes in the primary circulation or the pattern of planetary winds, and the changed winds are called as secondary circulation. ओके, याला आपण डिराइव्ड सर्क्युलेशन असंही म्हणू शकतो.
आता सेकंडरी सर्क्युलेशनचा सगळ्यात महत्वाचा जो सेक्शन आहे किंवा जो कंपोनंट आहे त्याला आपण नाव दिलं होतं रिजनल विंड्स. बघा काय नाव दिलं होतं आपण त्याला, रिजनल विंड्स. नाउ व्हॉट डू मीन बाय रिजनल विंड्स? Regional winds are those winds which are known to change their direction periodically. किंवा त्याला अजून साध्या सोप्या भाषेमध्ये आपण म्हणू शकतो, regional winds are those winds whose direction is reversed every 6 months or there is seasonal reversal. भरपूर वेगळ्या शब्दांनी आपण रिजनल विंड्सना एक्सप्लेन करू शकतो. काय काय डेफिनेशन्स येऊ शकतात बघा. याच्यामध्ये आपण रिजनल विंड्स म्हणू शकतो. रिजनल विंड्स मध्ये अनेक वेगवेगळे प्रकार आपल्याला पाडता येऊ शकतात. त्याच्यामध्ये इंडियन मॉन्सून एक आहे, त्याच्यासोबत अजूनही काही महत्वाच्या गोष्टी आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत इंडियन मॉन्सून मध्ये, ज्या ऑलरेडी मी क्लासमध्ये सांगितलेल्या आहेत. आणि त्यानंतर तिसरा जो सेक्शन मी क्लासमध्ये सांगितला होता ऑलरेडी, त्याचं नाव आहे लोकल विंड्स. लोकल विंड्सचं डिटेल क्लासिफिकेशन मी ऑलरेडी दिलेलं आहे, ते परत एकदा इथे रिवाइज करतोय. लोकल विंड्सचं आपण क्लासिफिकेशन बघितलं होतं, रिव्हर्सिबल लोकल विंड्स. ज्या विंड्स डेली बेसिसवर 24 आवर सायकल मध्ये ज्यांची डायरेक्शन रिव्हर्स होते अशा विंड्सना आपण रिव्हर्सिबल लोकल विंड्स असं म्हणतो. आणि ज्या पर्टिक्युलर सीझन मध्येच फिक्स डायरेक्शनने वाहतात त्यांना म्हटलं तर इररिव्हर्सिबल. बघा त्यांना काय म्हटलं तर इररिव्हर्सिबल लोकल विंड्स. म्हणजे एक आहेत ते रिव्हर्सिबल लोकल विंड्स आणि दुसरे आहेत ते इररिव्हर्सिबल लोकल विंड्स. ठीक आहे, त्यामुळे या दोन विंड्स देखील आपण ऑलरेडी स्टडी केलेल्या आहेत. आता आज जी संकल्पना आपण सगळ्यात महत्वाची म्हणून अभ्यासणार आहोत त्या संकल्पनेचं नाव आहे ह्युमिडिटी. ही संकल्पना आपल्याला डिटेलमध्ये पाहायची आहे. संकल्पनेचं नाव आहे ह्युमिडिटी. मराठीमध्ये हिला आपण आर्द्रता असं म्हणतो. मराठीमध्ये हिला काय म्हटलं तर आर्द्रता. हिचे साधारणपणे दोन प्रकार आज आपण अभ्यासणार आहोत. एकाला म्हटलं तर ऍब्सल्यूट, एकाला म्हटलं तर ऍब्सल्यूट ह्युमिडिटी आणि दुसऱ्या संकल्पनेचं नाव आहे रिलेटिव्ह ह्युमिडिटी. ओके, so today we are going to discuss the concept of humidity, the third and another most important characteristics of atmosphere. Okay, मला सगळ्यांना एक विचारायचं आहे, तुमच्यापैकी किती जणांना मी दिलेली ह्युमिडिटीची डेफिनेशन आठवतीये? कोण सांगेल ह्युमिडिटीची डेफिनेशन? व्हॉट डू मीन बाय ह्युमिडिटी? प्लीज रिप्लाय बिकॉज आय एम वेटिंग फॉर युअर रिप्लाय अँड आय विल बी checking what you say on this particular platform. So tell me what do you mean by relative humidity? Oh sorry, what do you mean by humidity per se? ओके, अमाउंट ऑफ वॉटर प्रेझेंट इन ॲटमॉस्फिअर असं उत्तर आलंय. बेटा दिस इज नॉट द करेक्ट आन्सर. AR, atmosphere, amount of water present in atmosphere. This is not the correct answer. Give me more. Give me precise answer. Amount of water vapor present in atmosphere is not the right answer. Let me give you detailed definition of humidity to you. Let's define humidity. It is the amount of, लक्षात घ्या, it is the amount of water vapor present in atmosphere. आणि ह्या वॉटर वेपर ह्या शब्दाला बोल्ड करा. It is not just ordinary water. For example, if water is present in droplets, if water drops are present in atmosphere, they might be present in clouds. Clouds are made up of water droplets as well. So can we call water droplets or can we calculate water droplets in humidity? No. Second, there may be ice crystals, tiny ice crystals in the clouds which are present in atmosphere.
This water is also not considered in calculation of humidity. When we define humidity, very precisely we define humidity, it is the amount of water vapor. So we only take gaseous water into consideration. Water present in gas state, that is only taken into consideration whenever we define humidity. So humidity is the amount of water vapor. The amount of water vapor प्रेझेंट इन ॲटमॉस्फिअर, त्याला आपण काय नाव देतोय, ह्युमिडिटी किंवा आर्द्रता. नो, व्हाय इट इज इसेंशियल टू कॅल्क्युलेट ह्युमिडिटी? बिकॉज remember, humidity is going to decide the amount of rainfall, cloudiness, temperature, pressure, all movement of winds and transfer of heat. Almost everything is decided by water vapor. Water vapor is key vehicle in atmospheric circulation, and that's why we need to know this concept of humidity. आपल्याला humidity exactly काय हे माहिती असणं गरजेचं आहे. तर सगळ्यांना लक्षात आलंय का की ह्युमिडिटी म्हणजे काय नेमकं एक्झॅक्टली? बघा, कमेंट सेक्शन मध्ये मला सांगा, समजलं असेल तर मी पुढे जातो. डू यू अंडरस्टँड व्हॉट यू मीन बाय ह्युमिडिटी? हॅव यू गॉट यू टू युअर माइंड? तुम्हाला समजलंय, डोक्यामध्ये गेलंय का की एक्झॅक्टली ह्युमिडिटी म्हणजे काय ते? बघा, लक्ष द्या. ह्युमिडिटी इज द अमाऊंट ऑफ वॉटर वेपर प्रेझेंट इन ॲटमॉस्फिअर. जर कळलं असेल तर कमेंट सेक्शन मध्ये यस टाका, नाहीतर मी परत एक्सप्लेन करतो. कारण इथे ह्युमिडिटीची संकल्पना कळणं आपल्याला सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. ह्युमिडिटी इज इम्पॉर्टंट आस्पेक्ट ऑफ ॲटमॉस्फिअर, अँड इफ यू हॅव अंडरस्टूड करेक्टली देन आय कॅन गो फॉरवर्ड. Okay, so let us understand the types of humidity one by one. Let us understand the type of humidities one by one. First type of humidity that we are going to discuss is called as absolute ह्युमिडिटी. सगळ्यात पहिला जो प्रकार आहे त्याचं नाव आहे ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. ठीक आहे, ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी आपल्याला स्टडी करायची आहे. इंग्रजीमध्ये याला आपण ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी म्हणतो, मराठीमध्ये त्याला म्हटलं जातं निरपेक्ष आर्द्रता. ओके, इट इज कॉल्ड एज ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. नाउ रिमेंबर, whenever calculation of humidity does not involve any kind of comparison, okay, when any calculation or when any measurement, when it is not based on comparison, it is generally called as absolute concept. Okay, so when I say absolute humidity, I am not comparing anything, I am just calculating the actual mass of water vapor in given volume of air. Okay, if I take an air cube, what I am going to do is I am going to extract entire water vapor and I am going to calculate its mass, and when I calculate this mass, it is going to be my humidity, and that will be called as absolute humidity. So how you define absolute humidity? Absolute humidity is the actual mass of water vapor given in an air column. Okay, now here we are taking mass with respect to volume. हम क्या कर रहे हैं, एक स्पेसिफिक वॉल्यूम में कितना वाटर वेपर का मास भरा पड़ा है इसके बारे में हम सोच रहे हैं, एंड दैट्स व्हाई द यूनिट अगर हमें इसका यूनिट ढूंढ के निकालना है तो मास का यूनिट क्या है, ग्राम्स और मिलीग्राम्स, और वॉल्यूम का यूनिट क्या है, क्यूबिक मीटर और क्यूबिक सेंटीमीटर. तो यही यूनिट हम यूज करते हैं
कैलकुलेशन ऑफ ह्यूमिडिटी, एब्सोल्यूट ह्यूमिडिटी के लिए यही यूनिट रहता है. क्या यूनिट है एब्सोल्यूट ह्यूमिडिटी के लिए? एब्सोल्यूट ह्यूमिडिटी इज डिफाइंड एज द एक्चुअल मास ऑफ वाटर वेपर इन यूनिट वॉल्यूम. Actual mass of water vapor in unit volume. Per unit volume, we are going to calculate the mass of water vapor, and that will be called as absolute humidity. For example, this is a cube of air. This is a cube of air having volume 1 meter cube. And if this 1 meter cube of atmospheric cube, if it has 20 grams of water vapor, then how I can represent this? It is 20 grams per cubic meter. This is going to be the absolute humidity of this cube. चला मला परत एकदा सांगा, सगळ्यांना समजलंय का रिलेटिव्ह ह्युमिडिटी म्हणजे एक्झॅक्टली काय आहे ते? ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी म्हणजे एक्झॅक्टली काय आहे ते? ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी इज द ॲक्च्युअल मास ऑफ वॉटर वेपर per unit volume. Now this unit volume may be 1 cubic meter, okay, or 1 cubic centimeter, और ये एक क्यूब जो रहेगा 1 cubic meter का, वो क्यूब में कितनी वाटर वेपर प्रेजेंट है, ये जब मैं कैलकुलेट करूंगा तब उसे कहा जाएगा एब्सोल्यूट ह्यूमिडिटी. So generally we represent absolute humidity. We represent absolute humidity in the mass per unit volume case. हम क्या करते हैं इसको मास पर यूनिट वॉल्यूम के फेज में या फिर मास पर युनिट वॉल्यूम या फॉर्मेशन मध्ये आपण त्याला जनरली एक्सप्रेस करतो, ज्याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी स्टडी करतो. ओके, सो इट इज एब्सोल्यूट ह्युमिडिटी. नाउ नेक्स्ट कॉन्सेप्ट दैट वी आर अबाउट टू डिस्कस इज रिलेटिव्ह ह्युमिडिटी. नेक्स्ट कॉन्सेप्ट जी आपल्याला डिस्कस करायची ती कुठली आहे? रिलेटिव्ह ह्युमिडिटी. आता मला जर रिलेटिव्ह ह्युमिडिटी लक्षात ठेवायची आहे तर त्यासाठी मला अजून एक संकल्पना किंवा अजून एक कन्सेप्ट मला माहिती पाहिजे, ज्याला आपण नाव देतो वॉटर वेपर कॅरिंग कपॅसिटी ऑफ एअर. बघा कुठली संकल्पना आपल्याला बघायची आहे? वॉटर वेपर कॅरिंग कपॅसिटी ऑफ एअर. Now water vapor carrying capacity of air is going to decide the relative humidity, and that's why if you really want to understand what you mean by relative humidity, first you need to know water vapor carrying capacity. Once you understand water vapor carrying capacity, we can calculate. But let me tell you the basic difference between absolute humidity and relative humidity. Absolute humidity is not based on comparison, but relative humidity is strictly based on comparison. Remember, it is a comparison of two quantities. It is a comparison of two independent entities, and this comparison leads to relative humidity. If you really want to understand weather, if you really want to understand the forecast of weather, absolute humidity is not going to help you. You won't even understand single thing from the information provided in the form of absolute humidity. But relative humidity is going to give you clear picture about atmosphere, about the weather around you, and that's why relative humidity is of tremendous importance. Now relative humidity is calculated in percentage form. It is a percentage ratio. लक्षात ठेवा, relative humidity is percentage ratio. It is a ratio expressed in percent form. Okay, now what two things are taken in that ratio? Let me give you formula for relative humidity first, then I'll explain you this concept of water vapor carrying capacity. Now let us have a formula to calculate relative humidity. Relative humidity is equal to actual mass of water vapor divided by water vapor carrying capacity of same air parcel multiplied by 100. सो आपण कुठल्या दोन गोष्टींचा इथं रेशो घेतोय? द मास ऑफ वॉटर वेपर. आता याच्यासाठी अजून एक ऍडिशनल फॉर्म्युला आपण देऊ शकतो. बघा, रिलेटिव्ह ह्युमिडिटी इज इक्वल टू, मी रिलेशनशिप दाखवतोय ऍब्सोल्यूट ह्युमिडिटी आणि रिलेटिव्ह ह्युमिडिटी मधली. रिलेटिव्ह ह्युमिडिटी इज इक्वल टू ऍब्सोल्यूट ह्युमिडिटी अपॉन वॉटर वेपर कॅरिंग कपॅसिटी. वॉटर वेपर कॅरिंग
कपॅसिटी मल्टिप्लाइड बाय 100. मला एक सांगा, जे कुणी आहेत कोणाला कळली ही संकल्पना की रिलेटिव्ह ह्युमिडिटी आणि ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी मधली ही रिलेशनशिप किती जणांना लक्षात आलेली आहे? आणि जर लक्षात आली असेल तर येस करा, म्हणजे मला पुढे जाता येईल. If you have understood the relationship between relative humidity and absolute humidity, then we can go forward. Okay? बघा, मी थांबतो 1 मिनिटासाठी जेणेकरून तुम्हाला हे डायजेस्ट करता यावं, आणि जर हे कळलं असेल तर मग आपण पुढे जाऊ. ओके, AR फॉर्म्युला नाही समजला असं. ओके ठीक आहे, परत सांगतो बघा. AR फॉर्म्युला नाही, फॉर्म्युला कुठला नाही समजला? रिलेटिव्ह ह्युमिडिटी आणि ॲब्सोल्यूट ह्युमिडिटीचा समजला नाहीये का पहिला दिलेला समजला नाहीये? चला मी परत एकदा फॉर्म्युला सांगतोय. बघा लक्ष द्या, काय फॉर्म्युला लिहून घेतलाय तो सगळ्यात पहिल्यांदा बघूया. पण ते बघण्यासाठी आपल्याला एक ज्याला आपण म्हणतो ना एक एक्झाम्पल पाहावं लागेल. एक्झाम्पल पाहिल्यानंतर तुम्हाला ते कळेल. मला एक सांगा, आपली जी पिण्याच्या पाण्याची वॉटर बॉटल आहे, फॉर एक्झाम्पल इफ यू हॅव अ वॉटर बॉटल. ओके, you have bottle with us, so bottle with you, and this is a water bottle that you have with a lid. Okay, now generally bottles are of 1 liter, 2 liter or 3 liter. ठीक है? Now if I ask you, you know that every bottle has a fixed carrying capacity. For example, if it is 1 liter of water bottle, it can carry only 1 liter. It can carry only 1 liter. So what is the carrying capacity of this bottle? 1 liter. 1 liter is a carrying capacity of that bottle. If it is a 2 liter bottle, the carrying capacity of that bottle is 2 liters. If it is a 5 liter bottle, the carrying capacity of that bottle is 5 liters. Now if I ask you, how much water is there in this bottle? You will reply by 2 ways. First, you will say that sir, there is a half a liter of water or 300 ml water, 400 ml water, 500 ml water present in the given bottle. Now by this, when I say 300 ml, 400 ml, 500 ml water is present in 1 liter of water bottle, I am expressing the absolute humidity. मैं क्या रिप्रेजेंट कर रहा हूं? एब्सोल्यूट. मैं एब्सोल्यूट ह्यूमिडिटी के बारे में बोल रहा हूं. आई एम टेलिंग यू एक्चुअल मास ऑफ वाटर. ठीक है? नाउ इफ आई आस्क यू दैट हाउ मच वाटर इज देयर, एंड इफ यू से सर वाटर इज हाफ फिल्ड, वाटर इज हाफ फिल्ड, वाटर इज 2/3 फील्ड, और वाटर इज 1/3 फील्ड, या फिर आप कहोगे कि सर क्वार्टर वाटर प्रेजेंट है, या फिर you can also represent in another forms. For example, the bottle is 25% filled or bottle is 50% empty. Now whenever you express the quantity of water in percentage form, what I am talking about is relative humidity. How? I am comparing the actual volume of bottle, sorry, the total volume of or the carrying capacity of bottle and the actual quantity of water present in it. Same concept is applied here. For example, you have an air cube. You have an air cube. Now imagine it as a bottle.
It is an air cube and it has some maximum capacity of water vapor that it can hold. For example, this water vapor can hold maximum 50 grams of water. Imagine that this air cube is nothing like it's just like a water bottle, and if this water bottle can hold 50 grams of water, that will be the water vapor carrying capacity. ये क्या होगी इसकी water vapor carrying capacity. Now let us calculate the actual amount of water vapor present in given air column. Now actual amount of water vapor, it may be around say 10 gram. Okay. Now if I ask you that how much amount of water vapor is present in given air column, you may answer by two ways. Now remember, this is 1 cubic meter. This is 1 cubic meter of cube. ये cube कितने volume का है? 1 cubic meter का है. You can tell me the humidity by first method, that is absolute humidity. Absolute humidity में हम कैसे represent करेंगे? The absolute humidity of given air block is 10 grams per cubic meter. लेकिन इससे आपको कुछ पता चल रहा है क्या वो क्यूब के बारे में? नहीं. लेकिन अभी मुझे क्या करना है? रिलेटिव ह्यूमिडिटी निकालनी है. रिलेटिव ह्यूमिडिटी हम कैसे निकालेंगे? एक्चुअल मास ऑफ एयर कितना है? 10 ग्राम. उसकी कैरिंग कैपेसिटी कितनी है? 50 ग्राम. कितने से मल्टीप्लाई करना है? 100 से. कितनी हो गई? ये 5, ये 5, ये शून्य चला गया. 5 दूने 10, so 20%. So I can say that relative humidity is 20%. So this air column is 20% filled with water vapor and it is 80% empty. It can take another 80% of water vapor. So this is how we calculate relative humidity. Now, if you have understood this concept of relative humidity, I will go forward or I will again explain you with some different examples. So, if you have understood, please comment in the section, comment section, chat section, so that I can go forward. Now one additional point I have to make it here. Remember, water vapor carrying capacity of air is dependent on temperature. Water vapor carrying capacity of air is dependent on temperature. If temperature increases, water vapor carrying capacity of air increases. And if temperature decreases, water vapor carrying capacity of air is also going to decrease. Now, there is exactly opposite relationship between relative humidity and temperature. If temperature increases for same air column, its relative humidity is going to decrease. And if temperature decreases for given air column, its relative humidity is going to increase. Remember, there is a direct proportion between water vapor carrying capacity of air and temperature, and there is inverse proportion between relative humidity and temperature. There is inverse proportion between relative humidity and temperature, and there is direct proportion between water vapor carrying capacity of air and temperature. Remember, this concept is really important to understand how cloud formation takes place. Cloud formation जे आपल्याला पुढे जाऊन स्टडी करायचं आहे. If you really want to understand cloud formation,
if you really want to understand the concept of cloud formation, you really need to pay attention to the concept of concept of relative humidity and its relationship with temperature. और क्या है relative humidity और temperature में relationship? Relative humidity रिलेटिव ह्यूमिडिटी और टेम्परेचर में जो रिलेशनशिप है वो है इनवर्स रिलेशनशिप. रिलेटिव ह्यूमिडिटी और टेम्परेचर में क्या है? इनवर्स रिलेशनशिप है. इफ टेम्परेचर इज गोइंग टू इंक्रीज, रिलेटिव ह्यूमिडिटी विल डिक्रीज, एंड इफ टेम्परेचर डिक्रीजेस, रिलेटिव ह्यूमिडिटी विल इंक्रीज. सो रिमेंबर, दीज टू आर इन इनवर्स प्रपोर्शन. मला एक प्रश्न विचारलाय 50 ग्रॅम काय आहे. तर बाळांनो लक्ष द्या, मी 50 ग्रॅम जे आहे ती म्हटलंय त्या एअर कॉलमची वॉटर वेपर कॅरिंग कपॅसिटी. वॉटर वेपर कॅरिंग कपॅसिटीला आपण काय नाव दिलंय तर 50 ग्रॅम्स घेतली आहे. वॉटर वेपर कॅरिंग कपॅसिटी. ऍब्सोल्यूट ह्युमिडिटी 50 ग्रॅम्स नाहीये. ऍब्सोल्यूट ह्युमिडिटी इथे 10 ग्रॅम आहे. इट इज ऍक्च्युअल अमाऊंट ऑफ वॉटर वेपर. लक्षात घ्या, दोन्ही मध्ये फरक आहे. ओके, 50 ग्रॅम इज अ वॉटर वेपर कॅरिंग कपॅसिटी. जसं मी आता लिहून दिलं होतं 1 लिटर वॉटर बॉटल, मिनरल वॉटर जी आहे 1 लिटरची आहे. तसंच इथे एअर कॉलमची वॉटर वेपर सामावून घेण्याची कपॅसिटी किती आहे? 50 ग्रॅम्स. तिला आपण म्हणूया वॉटर वेपर कॅरिंग कपॅसिटी. आणि दुसरा आहे ती म्हणजे ऍब्सोल्यूट ह्युमिडिटी, किंवा त्याला आपण ऍक्च्युअल मास ऑफ एअर म्हणूया. ते ऍक्च्युअल मास ऑफ वॉटर वेपर किती आहे? सॉरी, एअर नाही, वॉटर वेपर. ऍक्च्युअल मास ऑफ वॉटर वेपर आहे 10 ग्रॅम्स. म्हणून मी 10 डिवाइडेड बाय 50 मल्टिप्लाइड बाय 100 घेतलंय, जे 20% आलंय. सो रिलेटिव्ह ह्युमिडिटी ह्या एअर ब्लॉकची किती झाली आहे? 20%. I would advise you to read NCERTs first so that I can explain you better. कारण मला असं लक्षात येत आहे की तुम्ही NCERTs रिवाइज करत नाही आहात. त्याच्यामुळे माझं सगळ्यांना परत सांगणं आहे, थोडंसं NCERT कडे व्यवस्थित लक्ष द्या. NCERTतल्या काही कन्सेप्ट वाचा, म्हणजे तुम्हाला मी ज्या संकल्पना सांगतोय त्या चांगल्या प्रकारे समजणार आहेत. बघा, परत एकदा समजल्या आहेत का? मी थांबतोय इथे आणि तुमच्याकडून अजून एकदा माहिती घेतोय की तुम्हाला जर एक कळलं असेल तर मी पुढे जातो. समजले का? हे कोण आहे? ए आर म्हणजे मला नाव सांग तुझं, कोण आहेस ते? ए आर कोण आहे? ए आर वरून मला काहीच कळत नाहीये. आणि प्रश्न असा विचारला, सर पहिल्यापासून शिकवणार होते ना? आता पहिल्यापासून काय शिकवणार होतो मी? ए आर म्हणजे कोण आहे? पूर्ण नाव सांगा. तुमच्या गुगल अकाउंटला पूर्ण नाव ठेवा. मला काहीच कळत नाहीये कोण चॅट करतंय ते. मला कळणं फार आवश्यक आहे.
ओके अक्षय, बाळा मी ऑनलाईनचं, अच्छा तू एकटाच आहे का लेक्चरला? बर अक्षय, मी म्हटलं होतं ऑफलाईन ज्यावेळेस घेईल त्यावेळेस पूर्ण पहिल्यापासून शिकवेल, पण आपण ऑफलाईन काही सुरू केलं नाही. तुम्हाला जर वाटत असेल तर मी पहिल्यापासून घेतो, काही टेन्शन नाही आहे. पहिल्यापासूनच घ्यायचं का? ज्योग्राफीचं फर्स्ट लेक्चर जे घेतलं होतं तिथपासून पुढे घ्यायचं आहे का? तसं असेल तर तसंही घेऊ, काही टेन्शन नाही आहे मला. वी कॅन स्टार्ट फ्रॉम स्क्रॅच. ओके चालेल. बरं आज ही ॲटलिस्ट ह्युमिडिटीची संकल्पना तरी कळली का अक्षय? ह्युमिडिटीची संकल्पना तरी लक्षात आली का थोडीफार? काय आहे बाबा काय नाही, किंवा याच्या आधी मी सांगितली होती क्लासमध्ये, आपण क्लासमध्ये थोडंफार डिस्कस केलं होतं. आणि ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी एक्झॅक्टली काय असते? मी तर दररोज ऑफलाईन घ्यायला तयार आहे, पण ऑफलाईनला ओके ठीक आहे चालेल, बोलू आपण ह्याच्याबद्दल. तुम्हाला भेटायला या, मी बोलतो. ओके मला असं वाटतंय की ह्युमिडिटीची संकल्पना किंवा ऑनलाईनमध्ये कळणं थोडं अवघड आहे असं मला वाटतंय, कारण त्याच्यामध्ये मला भरपूर गोष्टी तुम्हाला समजावून सांगाव्या लागतात. बरं मला एक सांगा, किती जणांना वॉटर वेपर कॅरिंग कपॅसिटी? ओके चालेल. मला एक सांगा की ही जी कन्सेप्ट आहे ॲब्सोल्यूट ह्युमिडिटीची किंवा ॲटलिस्ट ह्युमिडिटीची ती संकल्पना कळलेली, आपण ह्याच्या आधी ज्या डिस्कशन्स केल्या त्या देखील कळलेल्या असतीलच. तरी देखील परत एकदा विचारतोय सगळ्यांना. अजून 2 व्ह्युअर्स जॉईन झालेत, कोणीतरी कोण आहेत ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. 2 जण अजून कोण जॉईन झालेत? मला 3 कंकरंट व्ह्युअर दिसत आहेत. अजून 2 कोण जॉईन झाले आता रिसेंटली? एक अक्षय आहे आणि बाकीचे 2 जण अजून कोण आहेत? बरं अक्षय, तुला मला एक सांग, ही आजची ह्युमिडिटीची संकल्पना काही कळली आहे का बिलकुलच काही कळलं नाही आज? आज ज्या मी ह्युमिडिटीच्या 3 संकल्पना सांगितल्या त्याच्यामध्ये पहिली होती ती म्हणजे ॲक्च्युअल ह्युमिडिटी म्हणजे काय हे एक सांगितलं. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी म्हणजे काय ते सांगितलं. आणि तिसरं रिलेटिव्ह ह्युमिडिटी म्हणजे काय ते सांगितलं. तर ह्यापैकी कोणती गोष्ट कळली नाही किंवा कळली आहे? ह्युमिडिटी कळली असेलच, मला असं वाटतं त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नसावा. ओके ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी आपल्याला बघूया. आता मला असं वाटतंय की पहिल्यापासून सुरू केलेलंच कधी चांगलं राहील, जरा थोडंसं ऑनलाईन किंवा ऑफलाईन कुठल्या मोडमध्ये जर आपण घेतोय तर. आणि आजच्या ज्या 3 संकल्पना आहेत त्या मला असं वाटत होतं की कळतील, पण नाही वाटत आहे मला तसं की ते लक्षात आलंय. तरी देखील परत एकदा रिवाईज करतो. बघा परत एकदा बघा, मी तुम्हाला रिलेटिव्ह ह्युमिडिटी समजून सांगत होतो. रिलेटिव्ह ह्युमिडिटी म्हणजे एक्झॅक्टली काय? बघा साधं सोपं आहे. रिलेटिव्ह ह्युमिडिटी म्हणजे काय? कन्सेप्ट ऑफ ह्युमिडिटी बेस्ड ऑन कंपॅरिझन. बघा परत एकदा, कन्सेप्ट ऑफ ह्युमिडिटी बेस्ड ऑन कंपॅरिझन. आता आपण कोणाकोणाची कंपॅरिझन करणार आहोत? बघा रिलेटिव्ह ह्युमिडिटीमध्ये आपण 2 कन्सेप्टची कंपॅरिझन करणं अपेक्षित आहे. रिलेटिव्ह ह्युमिडिटीमध्ये आपण काय करणं अपेक्षित आहे? 2 कन्सेप्टची कंपॅरिझन करणं गरजेचं आहे. एक आहे ॲक्च्युअल मास ऑफ वॉटर वेपर. बघा परत एकदा सांगतोय, कुठल्या 2 गोष्टींची कंपॅरिझन करतोय आपण? पहिली गोष्ट आहे ॲक्च्युअल मास ऑफ वॉटर वेपर इन अ गिव्हन व्हॉल्यूम. हीच काय आहे? हीच आहे आपली ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. बरोबर. बाय डेफिनेशन जर आपण बघायचं ठरलं तर ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी म्हणजे काय? ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी म्हणजे काय? ॲक्च्युअल मास ऑफ वॉटर वेपर पर युनिट व्हॉल्यूम. आणि आपण कशा सोबत कंपॅरिझन करतोय? वॉटर वेपर
कॅरिंग कपॅसिटी. कशासोबत कंपॅरिझन करतोय? वॉटर व्हेपर कॅरिंग कपॅसिटी. आणि हे कंपॅरिझन कसं आहे? पर्सेंटेज कंपॅरिझन आहे. आता समजून सांगतो, परत एकदा लक्ष द्या. आपल्याकडे एक एअर क्यूब आहे. ऍटमॉस्फिअर मध्ये काय आहे? हवा आहे. आपण काय केलं? हवेचा एक क्यूब बाहेर काढला आणि या क्यूबचं जे व्हॉल्यूम आहे ते 1 क्युबिक मीटर आहे. बघा, या क्यूबचं व्हॉल्यूम किती आहे? 1 क्युबिक मीटर. म्हणजे याची लांबी, म्हणजे याची लेंथ, ब्रेड्थ अँड हाईट या सगळ्या किती आहेत? 1 मीटर. म्हणजे याचं व्हॉल्यूम किती झालं? 1 क्युबिक मीटर. बरोबर आहे. आता मला याची रिलेटिव्ह ह्युमिडिटी काढायची आहे. सॉरी, आता मला याची पहिल्यांदा ऍब्सोल्यूट ह्युमिडिटी काढायची आहे. कशी काढणार आहे मी? या एअर कॉलम मध्ये जेवढी वॉटर व्हेपर आहे ती वॉटर व्हेपर मी काय करणार आहे? एक्स्ट्रॅक्ट करणार आहे. आणि त्या वॉटर व्हेपरचं ऍक्च्युअल मास किती आहे ते कॅल्क्युलेट करणार आहे. समजा या एअर क्यूब मध्ये मास ऑफ वॉटर व्हेपर इज 10 ग्रॅम्स. किती आहे? 10 ग्रॅम्स. तर ऍब्सोल्यूट ह्युमिडिटी किती झाली? 10 ग्रॅम्स पर क्युबिक मीटर. बघ अक्षय, समजलं का आता 10 ग्रॅम्स पर क्युबिक मीटर काय आहे ते? आता दुसरं सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा. आता आपल्याला रिलेटिव्ह ह्युमिडिटी काढायची आहे. आता या वेळेस हा जो व्हॉल्यूम आहे एअरचा, याच्यामध्ये किती पाणी बसू शकतं हे आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा शोधावं लागेल. मी सांगितलं समजा तुम्हाला की या क्यूब मध्ये इमॅजिन करा ही एक पाण्याची बाटली आहे आणि हिच्यामध्ये किती पाणी गॅस फॉर्म मध्ये बसू शकणार आहे? तर 50 ग्रॅम पाणी बसू शकणार आहे. म्हणजे वॉटर व्हेपर कॅरिंग कपॅसिटी किती झाली? 50 ग्रॅम. आता मला काय काढायची आहे? रिलेटिव्ह ह्युमिडिटी. कशी काढणार आहे मी रिलेटिव्ह ह्युमिडिटी? ऍक्च्युअल मास ऑफ एअर किती आहे? 10 ग्रॅम. ओके. आणि वॉटर व्हेपर कॅरिंग कपॅसिटी किती आहे? 50 ग्रॅम. आणि मल्टिप्लाय कितीनं करायचंय? 100 नी. म्हणजे माझी रिलेटिव्ह ह्युमिडिटी किती झाली? 20%. कशी काढली? 5 दुने 10 आणि 10 दुने 20. म्हणजेच रिलेटिव्ह ह्युमिडिटी किती झाली? 20%. आता याचा अर्थ काय होतो? हा एअर कॉलम 20% भरलेला आहे आणि 80% रिकामा आहे. म्हणजे याच्यामध्ये अजून वॉटर व्हेपर बसू शकते. इमॅजिन करा ही एक बाटली आहे आणि या बाटलीमध्ये अजून वॉटर व्हेपर भरणं शक्य आहे. आता रिलेटिव्ह ह्युमिडिटीचा वापर आपल्याला कुठे करता येतो? ह्याच्यासाठी एक सगळ्यात महत्वाची संकल्पना सांगणार आहे. ज्या वेळेस एखाद्या एअर कॉलमची ह्युमिडिटी रिलेटिव्ह ह्युमिडिटी 100% होते त्याच वेळेस पाऊस पडतो. आणि त्यामुळे रिलेटिव्ह ह्युमिडिटी सगळ्यात जास्त महत्वाची आहे. जर मला प्रेडिक्ट करायचंय किंवा रिलेटिव्ह पाऊस पडणार आहे का नाही आज ते, तर मला रिलेटिव्ह ह्युमिडिटी कॅल्क्युलेट करावं लागेल. मी समजा म्हटलं आज रिलेटिव्ह ह्युमिडिटी 80% आहे, तर पाऊस पडण्याचा चान्स अतिशय जास्त आहे. कारण 80%वरून 100%वर जायला खूप कमी वेळ लागणार आहे. पण जर मी आज म्हटलं रिलेटिव्ह ह्युमिडिटी 20% आहे, तर हवा ही रिलेटिव्हली ड्राय आहे, तिच्यामध्ये खूप जास्त वॉटर व्हेपर बसू शकते. आणि त्यामुळे जर 20% रिलेटिव्ह ह्युमिडिटी असेल तर त्या केसमध्ये अजून जास्त काय होऊ शकतं? तर मोठ्या प्रमाणावर वॉटर व्हेपर बसू शकते आणि या हवेमुळे पाऊस कधीही पडणार नाही. ठीक आहे. मला असं वाटतंय जर या 3 संकल्पना समजल्या असतील तर ठीक आहे. नसतील समजल्या कोणालाही, अक्षय तुला जर नसतील कळल्या, काही काळजी करू नको. आपण परत एकदा ज्यावेळेस जॉग्रफीचं रिव्हिजन घेणार आहोत त्यावेळेस ऑफलाईनमध्ये मी ही संकल्पना अजून चांगल्या प्रकारे समजून सांगेल तुला, जेणेकरून ही गोष्ट तुम्हाला लक्षात येईल. ओके. सो ऍब्सोल्यूट ह्युमिडिटी, रिलेटिव्ह ह्युमिडिटी आणि ह्युमिडिटीच्या सगळ्या संकल्पना या आपण आत्ता स्टडी केल्या. मला असं वाटतंय की 2 ते 3च कंकरंट व्ह्यूअर्स आहेत, त्यामुळे मी आजच्या या लेक्चरमध्ये इथंच थांबतोय. उद्या आपण ऑफलाईन प्लस ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये भेटणार आहोत, पण ऑफलाईन लेक्चर माझं होईल उद्याचं. तर त्यासाठी सगळ्यांनी रेडी राहायचंय. ओके. आणि ऑनलाईन पण होईलच, त्याला आपण ऑनलाईनमध्ये फक्त सपोर्ट देणार आहोत. ओके. सो आज मी इथेच थांबतोय. थँक्यू व्हेरी मच.